ह्या व्हिडिओत तेप्पळ घान मशरूम सुकी करच पळोवया। सुकी करचे जाय आशिल्ले सामान: सोय, तांबडी मिरसांग, भिंडा सोला, हळद, मीठ आणि तेप्पळ। तेप्पळ 5 मिनिट उदकात भिजवून दवरा। मशरूम बरे करून उदकात धुवून घेया आणि मीडियम साइजाचे पीस कट करून घेया। सुकाच मसाला रेडी करया। मिक्सरात सोय, तांबडी मिरसांग, मीठ, हळदी पिठो आणि थोडे उदक घालून मसाला रेडी करा। मसाला वाटिल्यानंतर अशी दिसता। आता सुकी करच्या आयदनात हो मसाला घाला। तातूंत तेप्पळ, भिंडा सोला आणि मशरूम घालून बरें मिक्स करा। ही कायल गॅसार दवरून घेया आणि एक पटी मीठ चेक करा। सुक्याच टेस्ट वाडोवच्याक जाय जाल्यार 2 स्पून नारळेल तेल घालून घेया। ह्या सुक्यात हळदी पान घाल्यार आनी रूच वाडता। कायल धापा प्लेटाचेर थोडे उदक घाला। गॅसा फ्लेम लो दवरा आणि 20 मिनिट शिजचे सोडा। 20 मिनिटानंतर मशरूम शिजली की म्हण एक पटी चेक करा। हे पळया, मशरूम समा शिजलात। मशरूम सुकी रेडी आसा। हे शीता बरोबर साइड डिश म्हण खावचे बरे लागता। तुम्ही बी मशरूम सुके तेप्पळ घान घरात ट्राय करा आणि कशें जालें म्हण आमकां कमेंट करून कळया। अशीच खूप कोंकणी डिशेस कोंकणी भाषेत आयकुच्याक आमगे चॅनल सब्सक्राइब करा। धन्यवाद।